पोलीस पाटील ग्रुप ग्राम पंचायत लग्न लागो शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजामुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुर्डं विनायकमं चिन्तामणि सेवनो लेन्यान्ये द्विजात्मकं सुरवरदो विघ्ने हरा ओदनं ग्रामो गणस्वतीतं श्री गणपति कुर्यं सदा शिवमंगलं सावधान माराकार परस्पर करगा गालो गाती ना सतीपाती अवग्या एका जगदेवना सोन्याचे मने होईले भुजगुनी गोरा शशांकानना पाचूचे स्वरकर गोमा त्रिदेवके नंदना शुभमंगलं सावधान राजा भी मकरक्मिनी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणान बोरा कवणा सेना जय जय आता एक विचार करणारा यासी सरपोणे रक्मेने वडील पुत्र पुतणे कुर्यं सदा शिवमंगलं सावधान मच्चापा सुनिचारिते नरे पर्यंत झाले कृते त्रेतीवा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कळमा देव धनवा कलंकी पुढे धाववा शिवमंगलं सावधान आचारी परिसेविता शिवकरं लिंगं सदा धार्यतं परिसे सदा नमेडितं पद्मोदकं प्रियतम् हरिं स्वा सदा नमिता जन्मा पंचाचार्य गुरुवर्या येवोनी आशीर्वाद देतो वधूवरा कुर्यं सदा शिवमंगलं सावधान शिवमंगलं सावधान यानमंगलं महेन्द्र से प्राप्तदेवं साधमे रोषिजं देतस्य शिवमंगल सावधान
यावदंगावती धनवे वन्यत यावच्चास्तमागे पतिमकरो भास्कलोप शिवमंगलम सावधान तदैव लग्नं सुदिनन्दं देव ताराबलं तदनन्त देव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी वदति कृष्णामि सावधान इष्टदेवते ते कुलदेवते ते श्री गणपती चे स्मृती स्मृत सावधान लक्ष्मणचंद्र सुलग्न सावधान लग्न हार्दिक स्वागत। या शुभ प्रसंगी उपस्थित असलेले सर्व विविध सामाजिक राजकीय संघटनांमध्ये काम करणारे कार्यकर्ते, विविध गावातून या ठिकाणी उपस्थित असलेले सरपंच, पोलीस पाटील, शिक्षक वर्ग या सर्वांचं मी दानक आणि बर्गे परिवाराकडून स्वागत करतो। आणि या ठिकाणी आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे सामाजिक सेवा सुरू आहे।
पाहिजे. करने का झाड़ू